नमस्कार, अमुक फूड्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत व्हेज खिमा. व्हेज खिमा म्हणजे फ्लावरची भाजीच असणार आहे. हा मी 350 ग्रॅम फ्लावर घेतलेला आहे. हा बाजूचं सगळं पानं काढून तो मी 15 मिनटं मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवणार आहे. आणि आता तो धुवून जाड किसणीवर किसून घेते. असा किसायचा आहे, जाड बाजूने किसून घ्यायचा आहे. हा आपला फ्लावर किसून झालेला आहे. आता आपण करायला घेऊया. इथे कढई ठेवली आहे गॅसवर. तेल गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घातलं आहे. जिरं तडतडलं की त्याच्यात 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेत. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे सगळं. आता याच्यामध्ये 1 मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घातला आहे. हे सगळं मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो व्यवस्थित शिजेपर्यंत परतत राहायचं आहे हे सगळं. तर टोमॅटो आणि कांदा चांगला शिजला आहे. याच्यामध्ये आपण फ्लावर घालूया. फ्लावर घालून 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालूया. इथे पाव चमचा हळद घातली आहे. अर्धा चमचा मिरची पावडर घातली आहे. अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, आणि इथे 2 तिखट मिरच्या मी बारीक चिरून घातल्यात. आणि चवीप्रमाणे मीठ घालूया. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घातलं मी आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. हे सगळं पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. हे शिजलेलं आहे. याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर घालूया.
आणि मिक्स करून घेऊया. पुन्हा 2 मिनिटे ही भाजी आपण वाफवून घेऊया. आता हा आपला व्हेज खिमा तयार आहे. एका बोलमध्ये काढून घेऊया. ही तयार आहे आपली भाजी फ्लॉवरची, म्हणजेच व्हेज खिमा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थँक्यू.